हाय फ्रेंड, कसे आहात? मजेत आहात ना? आशा करतो की मजेत असाल. तर आज मी आली आहो स्लॅबवर आणि बसून आहो शांत, कारण आता मन खूप उदास आहे. तरी 10 दिवस झाले पाणी नाही आमच्या गावले, काही नाही. डोबलं त्याच्यावर फक्त 2 पाणी आले. बस तेव्हापासून आमच्या गावले अजिबात पाणी नाही. डोबली त्याच्यावर तर अजिबात थेंबही नाही. काय करावं? तुमच्या तिकडे आहे का पाणी? असं तर पाठवा बरं थोडासा. खूप पाण्यानं म्हणजे शेत तर पावच नाही वाटत आहे, कारण डोबलं तसं पाणी नाही. जे पयाटी पाण्यात सापडले ते निघून आली, जिले पाणीच नाही ते काही निघली नाही. तर आता अर्ध वावर लावलेलं निघलं, आणि जे नंतर डोबली ते तर निघलंच नाही. पाणीच नाही. काय करावं? आम्ही लय उशिरा डोबलं, तर आमच्या डोबण्यावर काही पाणी आहे नाही. तर तुमच्या तिकडं पाणी असेल तर पाठवून द्यावा.